लीन होऊ आम्ही, तुझे पायी लीन होऊ आम्ही. देवांची जननी अंबे तू, अंबे तू देवांची जननी, तुझे पायी लीन होऊ आम्ही, आम्ही आम्ही तुझे पायी लीन. गावच्या पवित्र भूमीवर आई आदिष्टी मंदिरामध्ये आदिष्टी देवस्थान उपसमिती खांबाळे यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताहाने हा जत्रोत्सवाचा सोहळा संपन्न होतो आहे आणि त्यानिमित्तानं भजन महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आणि त्यानिमित्तानं ही भजनरूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी मला आणि माझ्या भजन मंडळाला दिली. त्याबद्दल मी स्वतः बुवा हेमंत नारायण तेली मुक्काम पोस्ट फोंडाघाट पावणादेवी माझ्या श्री पावणादेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीनं आदिष्टी देवी देवस्थान उपसमिती खांबाळे आणि सर्व खांबाळे ग्रामस्थ यांचे मनपूर्वक आभार मानतो आहे. सर्वांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना या आदिष्टीच्या चरणाशी करतो आहे. त्याचप्रमाणे या भजनासाठी या उपसमितीच्या वतीनं ज्यांनी आम्हाला संपर्क साधला ते आदरणीय एकनाथजी पवार आणि सन्माननीय जगदीशजी पवार यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आहे. या ठिकाणी उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस आम्हाला लाभले ते म्हणजे आमचे आदरणीय नाना डंबे समर्थ साऊंड सर्व्हिस कणकवली, ज्यांचं नाव संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजतं आहे. त्यांना देखील यामध्ये उदंड बरकत लाभू दे अशी प्रार्थना आई आदिष्टीच्या चरणाशी करतो आहे. आणि या ठिकाणी उपस्थित तुम्हा तमाम मायबाप भजन रसिकाच्या चरणाशी नतमस्तक होऊन भजनरूपी सेवेला सुरुवात करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सानी दानी रे नी रे गा रे सा, सानी धनी रे नी ध प प प म म म रे रे ग नी रे ग म प म म ग रे नी रे धनी रे म ध नी सा. प म प ध म प ग म ध प म प ग म ग नी ध प ग म ध नी सा नी नी आ आ मज द्यावे एक दंत, मज द्यावे एक दंत, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता. गमदानी दानी दानी रे नी, नी मदनी सा नी नी सा
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी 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 तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम् कुष्माण्डेति चतुर्थकम् पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनी षष्ठं कात्यायनी सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमम् महागौरीति चाष्टमम् नवं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः नवदुर्गा प्रकीर्तिता नवदुर्गा प्रकीर्तिता नवदुर्गा प्रकीर्तिता पुण्डलीकवरदा हरि विठ्ठल श्रीज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ श्री महाराज गणपती गजानन आई पावना देवी माते आई गांगो माऊली माते आई खर्जा देवी माते आई आदिष्टी माते आई रसाई भैराई जुगाई माते नवलाई दिरबाई आदिष्टी माते महालक्ष्मी कुलस्वामिनी भराडी माते श्रीदेव हेळोबा पाचोबा केळोबा रामेश्वर ठाणेश्वर कुणकेश्वर श्रीदेव पिंपळेश्वर श्रीदेव मीराशी वाघोबा देवा तुझा विजय असो गांगो चाळा तुझा विजय असो श्री स्वामी समर्थ महाराज श्री दत्त दिगंबर महाराज सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी गुरुवर्य मनोहर सावंत बुवा सुप्रसिद्ध भजन सम्राट श्रीमान गुरुवर्य रामदास कासले संगीत अलंकार गुरुवर्य अजित गोसावी बुवा हना हनो पनि सारे निसारे माग रे ग नि सा पनि सारे नि द पध मग रे रे पा मग रे ग नि सा तळहाताच्या रेषाने
सहज सुखा का भोगी कुणी तळहाताच्या रेषाने सहज सुखा का भोगी कुणी स्वयं प्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा भर पंखांतून स्वप्न उद्या रे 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 मा मा गा गा रे गे रे सनी सा रे पा मा ग रे गे रे गे रे सनी सा रे नि सा रे नि द प मा प नि नि सा नि सा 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 ना आ आ जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम हरि जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरि सरे म गरे सा रे म प सा नि ध प pani sare sani sa pani sare sani da pa ma gare sa sani da pa ma gare sare ma gare sa re ma pa sani da pa pani sare sani sa pani sare sani da pa ma gare sa sani da pa ma gare sare ni sa da ni pa da ma pa ga ma re ga sa sare ni sa da ni pa da ma pa ga ma re ga sa pani sa रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा सा रे म प नि म प नि सा प नि सा जय जय राम जय जय राम jai jai ram जय जय राम जय जय राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि jai jai ram जय जय राम jai jai ram जय जय राम राजा राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राजा राम राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे Raja Ram Ram Krishna Hari Ram Krishna Hari सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी Hari Ram Ram Krishna
राधा माधव कुंज विहारी गोविंद माधव कृष्ण मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी राधा माधव कुंज विहारी गोविंद माधव कृष्ण मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी राधा माधव कुंज विहारी गोविंद माधव कृष्ण मुरारी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी सारे मगरे सारे म पसानी दपा पानी सारे सानी सा पानी सारे सानी दपा मगरे सानी दपा मगरे सारे मगरे सारे म पसानी दपा पानी सारे सानी सा पानी सारे सानी दपा मगरे सानी दपा मगरे सारे निसा धनी पदा म पगा मरे ग सारे निसा धनी पदा म पगा मरे ग पानी सा रे म पानी सा पानी सा सा रे म पानी सा पानी सा सा रे म पानी सा पानी सा जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम pani re mare dhap magare ni re mabadani padani dhani ni ni re ni dhamani dhamag sare sare gama pada pamagare gama gare dhani dhani sare gama pare gama padani ma padani sa dil ki tapish aaj hai aafta padani da dhani da dhani ni da da re ne da ni da da ni da ni da pada pare ni da रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार तो हा पंढरीचा राणा नकडे नकडे योगियांच्या ध्याना तो हा पंढरीचा राणा नकळे नकळे योगियांच्या दाना गरे गरे जानी धनी सारे सा तो हा पंढरीचा राणा नकळे नकळे योगियांच्या ध्याना कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार कानी कुंडल मकराकार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार पीतांबर वैजयंती माथा मुकुट शोभे किती पीतांबर वैजयंती माता मुकुट शोभे किती
पद रे गरे जानी जानी ध प प ध नि सा पिता पीतांबर वैजयंती माता मुकुट शोभे किती काळी कुंडल मकराकार काळी कुंडल मकराकार कुंडल मकराकार आणि कुंडल मकराकार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार रूप सावळे सावळे रूप सुकुमार एका जनार्दनी ध्यान विठे पाऊले समान एका जनार्दनी ज्ञान विठे पाऊले समान एका जनार्दनी ज्ञान विठे पाऊले पद रे गरे जानी जानी ध प प ध नि सा प प ध नि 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 ध नि ध सा नि ध प प ध नि सा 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 नि रे सा प ध नि रे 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 सा ग रे सा नि सा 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 नि सा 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 नि सा ग रे रे सा सा नि सा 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 नि सा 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 नि सा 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 नि सा सा नि सा सा नि सा सा नि सा नि सा ध नि प ध म प ध नि नि ध नि नि ध नि ध नि प ध म प प ध ध प ध ध प ध म प प म प प म प ग म म ग म म ग म रे ग ग रे ग ग रे सा सा रे रे ग ग म म रे रे ग ग म म प प ग ग म म प प ध ध म म प प ध ध नि नि प प ध ध नि नि सा ग ध नि सा रे ग म रे ध दा एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा अंतर क्या दोनों की चाह में बोलो अंतर क्या दोनों की चाह में बोलो एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी राधा ने मधुबन में ढूंढा राधा ने मधुबन में ढूंढा मीरा ने मन में पाया राधा ने मधुबन में ढूंढा मीरा ने मन में पाया राधा जी से नित पावे वो गोविंद राधा जी से नित पावे वो गोविंद मीरा तो बिकाया एक मुरली एक पायल एक पगली एक घायल अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो एक हारन माने एक जीतन माने एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी एक प्रेम दीवानी एक गरे जानी जा जानी नि जा रे रे जानी जा जानी जा धनी धा जा जानी नि जा जानी नि जा जानी नि जा रे रे जानी जानी धा पा धनी नि धा पा म पा धा पा म ग म पा म ग रे म ग रे सा रे नि जा रे ग म पा म पा धा पा धनी नि रे पा धनी सा रे ग म रे म म पा रे
एका एका जनार्दनी ध्यान विटे पाऊले धन धनी धनी धन धन धनी धनी सा एका जनार्दनी ध्यान विटे पाऊले समान काळी कुंडले मकराकार काळी कुंडले मकराकार काळी कुंडले मकराकार काळी कुंडले मकराकार रूप सावळे सावळे गजर घेतोय फक्त चालीची पहिल्या 2 ओळी दाखवतो आणि नंतर गजराला सुरुवात करूया. तू माळा अंगुराचा मीला कडी भुसा ग तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा ढोल वाजे अंबराचा सुरसाद कोकिळेचा थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा ढोल वाजे अंबराचा सुरसाद कोकिळेचा ढोल वाजे अंबराचा सुरसाद कोकिळेचा मनोभावे आदिष्टी पूजितो तुला मनोभावे आदिष्टी पूजितो तुला आदिष्टी वंदितो तुला लाल फूल वाहतो तुला आदिष्टी वंदितो तुला लाल फूल वाहतो तुला आदिष्टी वंदितो तुला नजरेला भावला ग तुझं रूप देखन ग मनात भरला ग रूप गोजीर साजीर मनात भरलं ग रूप गोजीर साजीर आई आदिष्टी वंदितो तुला आई आदिष्टी पूजितो तुला आदिष्टी वंदितो तुला लाल फूल वाहतो तुला आदिष्टी वंदितो तुला लाल फूल वाहतो तुला आदिष्टी वंदितो तुला तू माया या जगाची अंबिका भवानी तू माया या जगाची अंबिका भवानी तुझी जाऊ सावित्री तूच ग हिरकणी जाऊ सावित्री तूच गैरकानी तुझी जाऊ सावित्री तूच गैरकानी कलियुगी घरोघरी आई बहीण तुझी कलियुगी घरोघरी आई बहीण तुझी सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होशी सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होती सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा हो काली बघा होती या आई आदिष्टीचा सोहळा जागरण आपण या ठिकाणी सादर करतोय. जी आई आदिष्टी आपण आपल्या मंदिरामध्ये पुजतो ना हीच आई आदिष्टी आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी नवरूपामध्ये वावरते बरोबर ना. आई बहीण पत्नी आपली आत्या आजी मावशी अशा विविध रूपात या ही आई आदिष्टी आपल्या घरात वावरत असते बरोबर ना. मुलांचा अभ्यास घेताना घरातली माऊली सरस्वती होते. सकाळी उचलून
उठल्यानंतर घरसंसार सांभाळताना हीच माऊली गृहलक्ष्मी होते. घरात पाणी भरताना हीच कलियुगात आपल्या माऊली आपल्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरते. आणि ज्यावेळी घरावर संकट येऊन कोसळतं त्यावेळी घरातल्या कर्त्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सांगते, घाबरू नका, मी तुमच्यासोबत आहे. सांगणारी तीच आपली आदिष्टी स्वरूप आपल्या घरात वावरणाऱ्या आपल्या आया बहिणी, म्हणून त्यांनासुद्धा मान सन्मान दिला पाहिजे. म्हणून म्हणते बघा, कलियुगी घरोघरी आई बहीण तुझी, सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होशी. सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होशी. सरस्वती लक्ष्मी तू दुर्गा काली होशी. जन्म माझा आई तुझ्या चरणी वाहिला, जन्म माझा आई तुझ्या चरणी वाहिला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला, आदिष्टी वंदितो तुला. खांबाळे गाव थोर, खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर, आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी. देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी. देव मीराशी विठ्ठलाई गांगो भैरी भवानी. खांबदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. रामदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. रामदेव खंडोबा विठ्ठल रखुमाई. ब्राह्मण देव थोर आणि मारुती मंदिर. ब्राह्मण देव थोर आणि मारुती मंदिर. शिवशंभूचे मंदिर उभे दत्त दिगंबर. शिवशंभूचे मंदिर उभे दत्त दिगंबर. शिवशंभूचे मंदिर उभे दत्त दिगंबर. हो बघा, खांबाळे गाव म्हटल्यानंतर आज गावाचं नाव जिकडे तिकडे गाजते. कारण का, या संपूर्ण गावकऱ्यांचं असणारी एकजूट आणि त्यांचं एकोपा. आणि या गावामध्ये आई आदिष्टीचं मंदिर आहे. देव मिराशी, आई विठ्ठलाई गांगो भैरी भवानी, खामदेव खंडोबा, विठ्ठल रखुमाई, ब्राह्मणदेव, मारुती मंदिर, शंभूदेव मंदिर आणि दत्त दिगंबराचं सुद्धा मंदिर आहे. आणि या गावामध्ये या सर्व देवांची कृपा आहे म्हणून या ठिकाणी होणारे सगळे कार्यक्रम हे यशस्वीरित्या पार पडतात. म्हणून म्हणते बघा, खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. खांबाळे गाव थोर, नाव गाजे जगभर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. आई आदिष्टी मंदिर पवित्र भूमीवर. तुझ्या चरणी आई माझा जीव वाहिला. तुझ्या चरणी आई माझा जीव वाहिला. आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला. लाल फूल वाहतो तुला. आदिष्टी वंदितो तुला. एकजूट गावची भारी, एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी. एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी. आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी. आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी. आदर्श घ्यावा साऱ्यांनी. एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी. एकजूट गावची भारी, धन्य खांबाळे नगरी. आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी. आदर्श गावा साऱ्यांनी अशी कर्तबगारी.
आदर्श घ्यावा साऱ्यांनी अशीच सदाई वारकरी संप्रदाय गावाला भला. वारकरी संप्रदायाची परंपरा आपल्या खांबाळे गावामध्ये चालवली जाते म्हणून म्हणते बघा. वारकरी संप्रदाय गावाला भला, हेमंत ते लीन झाला तुझ्या चरणाला. आदिष्टी वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिची वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिची वंदितो तुला. थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा, ढोलवाजे अंबराचा, सुरसाज कोकिळेचा. थाटमाट शृंगाराचा मंडप आकाशाचा, ढोलवाजे अंबराचा, सुरसाज कोकिळेचा. ढोलवाजे अंबराचा, सुरसाज कोकिळेचा. मनोभावे आदिष्टी वंदितो तुला, मनोभावे आदिष्टी वंदितो तुला. आदिची वंदितो तुला, लाल फूल वाहतो तुला. आदिची वंदितो तुला, लाल फूल वंदितो तुला. आदिष्टी माऊली, आदिष्टी माऊली. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, रामनारायणं जानकी वल्लभम्. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. रंग देवते माते तुझा, विजय असो श्री स्वामी समर्थ. महाराज.
द प म ग रे सा रे ग रे ग म प म प ग म प नि ध नि प द म प म ग ग म प द नि रे सा तुझे पायी लीन होऊ आम्ही तुझे पायी लीन होऊ आम्ही तुझे पायी लीन होऊ आम्ही देवाची जननी अंबे तू देवाची जननी अंबे तू देवाची जननी तुझे पायी लीन होऊ आम्ही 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 तुझे पायी लीन होऊ आम्ही देवाची जननी पद पद नि ध नि ध रे असुरांचा नाश तुझी या सत्ते असुरांचा नाश तुझी या सत्ते काम क्रोधरिते त्वकेले काम क्रोधरिते तुझे पायी लीन होऊ आम्ही तुझे पायी लीन होऊ आम्ही देवाची जननी त्रिभुवनावरी असे तुझी माया त्रिभुवनावरी असे तुझी माया त्रिभुवनावरी असे तुझी माया त्रिभुवनावरी असे तुझी माया तारी माझी काया सुवर्णाची सुवर्णाची तारी माझी काया सुवर्णाची तारी माझी काया सुवर्ण तुझे पायी लीन होऊ आम्ही तुझे पायी लीन होऊ आम्ही देवाची जननी देवाची जननी देवाची जननी एका जनार्दनी अंबेसी शरण एका जनार्दनी अंबेसी शरण पद पद पानी धनी पद म प ग म प ग म प नि धनी पद म प ग म प म प म ग म ग ध म प ग ग म प ध नि रे रे सा रे ग ग रे ध नि ध रे रे ध नि ध नि सा ध नि ध प ध नि नि ध प म प ध ध प म ग म प म म ग रे ग म म ग रे सा रे ग ग रे सा म म ग रे प प म ग ध ध प म नि नि ध प सा ध नि ध रे सा रे ग ग म म ग ग म प रे हा एका
मरण नाही तुला पुन्हा जन्म मरण नाही तुला पुन्हा जन्म मरण नाही तुझे पायी लीन हो आम्ही तुझे पायी लीन हो आम्ही देवांची जननी आंबे तू देवाची जननी गवद पद स धस ध प म ग ग ग ग परे सा आकाशी झेप घेरे पाखरा आकाश झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा आकाशी झेप घेरे पाखरा झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पिंजरा कान्हा कशी जाऊ मी कशी जाऊ मी कशी जाऊ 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 कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी तुकाना वाजवी लोकाना वाजवी लोकाना कशी जाऊ मी वृंदावना जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी लोकाना मुरली वाजवी लोकाना वाजवी तुकाना पैल तिरी हरी वाजवी मुरली वाजवी मुरली वाजवी मुरली नदी भरली यमुना यमुना भरली यमुना यमुना नदी भरली यमुना यमुना कासे पितांबर केशरी तिलक पितांबर केशरीयक वासे पितांबर केशरीयक कुंडल शोभे काना कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी तुकाना वाजवी लोकाना वाजवी लोकाना काय करू बाई कोणाला सांगू काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगडाना नामाची सांगडाना आना नंदाच्या हरीने कौतुक केले नंदाचारीने कौतुक केले नंदाचारीने कौतुक केले जानांतरी चाकुना
कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी गोपाला मुरली वाजवी गोपाला मुरली वाजवी गोपाला एका जनार्दनी म्हणी म्हणा हो देव महात्म्य कळे ना कोणा देव महात्म्य कळे ना कोणा कशी जाऊ मी कशी जाऊ मी कशी जाऊ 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 कशी जाऊ मी वृंदावना कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवी गोपाला कान्हा दा गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर घालूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया आई जगताची कैवारी भक्त संकट निवारी आई जगताची कैवारी भक्त संकट निवारी आज आलो तुझ्या द्वारी आज आलो तुझ्या द्वारी आई धावून ये लवकरी आई जाऊ ये लवकरी आई जाऊ ये लवकरी जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया आई मामाया जगदंबा आदिशक्ती मूळ रंभा आई मामाया जगदंबा आदिशक्ती मूळ रंभा आई रेणुका भवानी आई रेणुका भवानी लक्ष्मी करविन निवासिनी लक्ष्मी करविन निवासिनी लक्ष्मी करविन निवासिनी महिषासुराला मारुनी झाली महिषासुरमर्दिनी महिषासुराला मारुनी झाली महिषासुरमर्दिनी तुझ्या नावाची भवानी तुझ्या नावाची भवानी माय रेणुका माऊली माय रेणुका माऊली माय रेणुका माऊली जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया जोगवा मागूया आईचा जोगवा मागूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया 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 उदो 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 दो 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 माझ्या आईचा गोंधळ आईचा गोंधळ बोलतालावर संबळ तालावर संबळ आम्हा रंकाची रावाची काची आवाजी
जगदंबा माझी जगदंबा आदिमाया ती मूळ रंभा माझी रंभा सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ सदा निवारी या बळ माझ्या आईचा गोंधळ ढोल तालावर संबळ माझ्या आईचा गोंधळ ढोल तालावर संबळ उदो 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 आईच्या कामाला अप्सरा इंद्राची आईची आंघोळ साता समिंदराची उघड धरतीच आभाळाची चोळी काळ्या ढगात काजळ आईच्या डोळी आईच्या नथीला चांदण्याचं मोती आईच्या आरतीला चंद्र सूर्य ज्योती आईच्या दरबार नवखंड फिरतील मोती असा ताटाईचा निर्मळ असा ताटाईचा निर्मळ असा ताटाईचा निर्मळ असा ताटाईचा निर्मळ माझ्या आईचा गोंधळ ढोल तालावर संबळ माझ्या आईचा गोंधळ ढोल तालावर संबळ उदो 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 हा गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा गोंधळ घालूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया गोंधळ घालूया आईचा जागर करूया घालूया आईचा जागर घालूया आईचा जागर ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम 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 कुंडली कवरदा हरी विठ्ठल श्री गणपती गजानन श्री स्वामी समर्थ आई पाहुणे देवी कांगू माऊली रासाई द्रिबाई आदिष्टी म्हाडका देवी दुगाई भैराई माते वाघोबा देवा तुझा विजय असो धन्यवाद आंबे तू देवांची जननी तुझे पायी लीन हो आम्ही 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 तुझे पायी लीन हो आम्ही देवाची जननी आ